Welcome once again to the online lecture of B.Sc. third year. In last lecture, student friends, we had learned about the physical analysis of soil. From this, we had learned about the bulk density as well as the specific gravity and the water holding capacity of soil. In today's lecture, we are going to discuss about the some other remaining physical parameters, that is nothing but the moisture content of the soil. How one can determine the moisture content of the soil. So, what is moisture content? The moisture present in the soil. So, लास्ट लेक्चरमध्ये आपण सॉईल ॲनालिसिसमधील काही पार्ट बघितला. फिजिकल पॅरामीटर जे आहेत, भौतिक जे काही कॅरेक्टरिस्टिक गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे. बल्क डेन्सिटी आहे, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आहे, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आहे, हे आपण अगोदर पाहिलेलं आहे. तर आता आपल्याला या लेक्चरमध्ये नवीन जो टॉपिक आहे याच्यामधलाच तो फिजिकल पॅरामीटर मॉइश्चर कंटेंट हा पाहायचा आहे. व्हॉट इज मॉइश्चर कंटेंट? द water present in the soil serves the following purposes. The moisture content is nothing but what the that is water content in the soil. So water content in the soil serves as the following purposes. It acts as a solvent, it acts as a transporting agent, it maintains the structure and compactness of the soil, thereby making the habitat for plants and animals. सो जे काही पाणी आहे कशामधले, सॉईलमधलं, ते कशासाठी सर्व होतं, ते कशासाठी यूज होतं, तर ते काय म्हणून ॲक्ट होतं? सॉलंट म्हणून ॲक्ट होतं. तो ट्रान्सपोर्टिंग एजंट म्हणून ॲक्ट होतं. तो सॉईलची कॉम्पॅक्टनेस आणि स्ट्रक्चर ठेवण्यासाठी प्लांटसाठी आणि ॲनिमलसाठी हेल्पफुल होतो. So soil gets moisture from infiltration of precipitated water and irrigation. So सॉईलमध्ये पाणी कुठून मिळतं? तर प्रिसिपिटेटेड वॉटर असेल किंवा इरिगेशनपासून आपल्याला हे सॉईल मॉइश्चर मिळतं. सो इट्स कॉन्स्टंट इन द सॉईल ॲट it constant in the soil at any time is more or less dependent upon the water holding capacity of soil. तर हे जे सॉईल आहे, सॉईलचं मॉइश्चर असण्याचं प्रमाण हे कशावर डिपेंड आहे? तर इट इज वॉट दी डिपेंड अपॉन दी लेस डिपेंड अपॉन मोर और लेस डिपेंड अपॉन दी वॉट दी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ सॉईल. इट इज वॉट इफ द वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी इज greater than the soil what holds the moisture more, or if the water holding capacity is less, the soil holds the moisture less. So however it drains through percolation, evaporation and uptake by plants. So this is what the drainage of water through or moisture through the soil is made by percolation, evaporation and अपटेक बाय दी प्लांट. तर याच्यामधून पाणी जे ड्रेन कसं केलं जातं? तर पर्क्युलेशन थ्रू किंवा इव्हॅपोरेशन थ्रू किंवा जे काही वनस्पती आहेत ते काही मॉइश्चर घेतील. तर अशा प्रकारे ते मॉइश्चर जे सॉईलमधलं आहे ते अपटेक केलं जातं. तर मटेरियल काय काय लागणार आहे आपल्याला डिटरमाइन करण्यासाठी? मॉइश्चर कंटेंट डिटरमाइन करण्यासाठी जे मटेरियल लागणार आहे ते मटेरियल काय असेल? ओव्हन अँड केमिकल बॅलन्स. हे दोन आपल्याला इन्स्ट्रुमेंट लागणार आहेत कशाचं? मॉइश्चर कंटेंट काढण्यासाठी. द मेथड काय आहे? द मेथड इज दॅट कलेक्ट अ फ्रेश होमोजेनाइज्ड सॅम्पल ऑफ सॉईल. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे? सॉईल सॅम्पल कलेक्ट करायचं आहे. सॉईल सॅम्पल कसा असेल? इट इज वॉट फ्रेश अँड होमोजेनाइज्ड सॅम्पल ऑफ सॉईल. सॉईल फ्रेश असेल आणि होमोजिनियस असेल, एक जीव असेल, असं सॉईल सॅम्पल आपल्याला काय करायचे? पहिल्यांदा कलेक्ट करायचे. देन नाऊ वे इट. पुन्हा काय करायचं आपल्याला? त्याचं वजन घ्यायचं. वजन घेतल्यानंतर
then dry it in an oven at about 105 degrees Celsius until we get a constant weight. पुन्हा आपल्याला काय करायचे, तर त्या सॉईलला fresh homogenized sample of soil is then what weight and then what it get dried in an oven at about 105 degrees Celsius until we get कॉन्स्टंट वेट. आपल्याला जोपर्यंत कॉन्स्टंट वेट मिळत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला काय करायचे, ड्राय करायचे. कशामध्ये, ओव्हनमध्ये. कूल इट इन अ डेसिकेटर. आपल्याला काय करायचं आहे, डेसिकेटरमध्ये कूल करायचे. डेसिकेटर म्हणजे काय, एक इन्स्ट्रुमेंट आहे का ज्याच्यामध्ये काय केलं जातं, मॉइश्चर ॲब्सॉर्ब केली जाते. डेसिकेटरमध्ये जो आपण मॉइश्चर ॲब्सॉर्बंट वापरतो त्याच्यामध्ये केमिकल कॅल्शियम क्लोराईडचं, आणि ते काय करतो, तो मॉइश्चर ॲब्सॉर्ब करून घेतो. सो फायनली आफ्टर वॉट दी कूलिंग फायनली रेकॉर्ड द फायनल वेट ऑफ दी सॅम्पल. तर आपल्याला 2 वेळेस वेट घ्यायचे, एक कूल केल्यानंतर आणि म्हणजे ड्राय करण्याच्या अगोदर एक, आणि नंतर ड्राय झाल्यानंतर कूल केल्यानंतर एक. आणि जेव्हा 2 आपण वजन घेऊ, त्या 2 वजनामधला जो फरक आहे, म्हणजे आता आपण फॉर्म्युला ठेवणार आहे. कॅल्क्युलेशन कसं करणार, द पर्सेंटेज ऑफ मॉइश्चर कसं काढणार, मॉइश्चर कंटेंट पर्सेंट इज इक्वल टू x1 - x2 डिवायडेड बाय x2 इंटू 100. x1 काय आहे, इनिशियल वेट ऑफ सॅम्पल, आणि x2 काय आहे, फायनल वेट ऑफ ड्राईड सॅम्पल. तर या दोन्हीचा फरक भागिले दोन्हीचा फरक आणि म्हणजे x1 - x2 काय असेल, डिवायडेड बाय x1 अँड वॉट मल्टिप्लाइड बाय 100. तर दोन्हीचा फरक भागिले मूळ वजन गुणिले 100 आपल्याला पर्सेंटेज ऑफ मॉइश्चर मिळेल. तर ही मेथड अशी होती. वॉट म्हणजे आपण मॉइश्चर कंटेंट कसं काढू शकतो. तर काय काय करायचं आहे आपल्याला मॉइश्चर कंटेंट काढत असताना, सुरुवातीला काय करायचे, एकजीव मिश्रण घ्यायचं आहे. कशाचं, सॉईल सॅम्पलचं एकजीव मिश्रण घ्यायचे. टेक अ होमोजिनाइज्ड फ्रेश अँड होमोजिनाइज्ड सॅम्पल ऑफ सॉईल. पुढं काय करायचे, नाव वे इट, आपल्याला त्याचं वजन घ्यायचे, त्याला x1 असं नाव द्यायचे. देन ड्राय इट इन अन ओव्हन ॲट अबाउट 105 डिग्री सेल्सिअस अंटिल वी गेट द कॉन्स्टंट वेट. पुन्हा आपल्याला त्या सॉईलला जेव्हा वजन घेतल्यानंतर एखाद्या क्रुसिबलमध्ये ठेवून त्याला काय करायचे, आपल्याला ड्राय करायचे ओव्हनमध्ये. कधीपर्यंत ड्राय करायचे, तर आपला 105 डिग्री टेम्परेचर ठेवून त्या ओव्हनचं जोपर्यंत कॉन्स्टंट वेट मिळणार नाही. कॉन्स्टंट वेट म्हणजे आपण जर समजा 10 मिनिट टेम्परेचर म्हणजे ड्राय केलं आणि वजन केलं, समजा x1 ग्राम झाला, दुसऱ्यां सुरू जर चेंज झालं ते x2 ग्राम झालं, तिसऱ्यां सुरू जर x3 झालं, जोपर्यंत आपल्याला x3 शेवटपर्यंत तिथे चेंज होणार नाही, कॉन्स्टंट वेट असेल, तोपर्यंत आपण त्याचं काय करणार, वेट घेणार. म्हणजे x1च वेट आलं पाहिजे. म्हणजे काय, इनिशियल, त्याच्यानंतर वेट कमी झालं नाही पाहिजे. वेट तर कमी होणार आहे, x2 जो घेणार आहे तर पण कमी होणार आहे x1पेक्षा, पण जोपर्यंत कॉन्स्टंट वेट मिळत नाही आपल्याला, म्हणजे त्याच्यापुढे चेंज होणार नाही. x2 जो असेल x2च असेल, त्याच्यापुढे चेंज होणार नाही. समजा पहिल्यांदा सुरू 10 ग्राम असेल, पुन्हा जर समजा 9 झालं, पुन्हा 10 झालं, पुन्हा 9 झालं, 9च्या नंतर 8 झालं, 8च्या नंतर 7 झालं, आणि 7च्या नंतर जर कमीच होत नसेल, शेवटी 7च राहणार, तर तो आपला x2 असेल 7 ग्राम. तोपर्यंत कॉन्स्टंट वेट येईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, त्याला आपल्याला ड्राय करायचे. आणि ड्राय केल्यानंतर त्याला काय करायचं, कूल करायचं. कूल कशामध्ये करणार, तर डेसिकेटरमध्ये आपण काय करायचं आहे, कूल करायचं. कूल केल्यानंतर डेसिकेटरमध्ये कूल केल्यानंतर पुन्हा एकदा त्याचा फायनल वेट घ्यायचं. तो काय असेल, फायनल वेट म्हणजे x2 असेल. इनिशियल वेट असेल x1 अँड फायनल वेट असेल x2. म्हणजे इनिशियल वेट x1 आणि फायनल वेट x2. अशा प्रकारे 2 वेट मिळतील आपल्याला. आणि ते जे फॉर्म्युल्यामध्ये ठेवून आपण काय करू शकतो, तर त्याचा वेट काढू. म्हणजेच काय, x1 - x2 केल्यानंतर आपल्याला त्याचं जेवढा काही वेट लॉस झाला आपण ड्राय केल्यानंतर ते मिळेल. म्हणजे x1 समजा 10 ग्राम आहे,
x1 10 ग्राम आहे आणि त्याच्यामधून आपण जेव्हा x2 घेऊ ती समजा 9.5 ग्राम 9.5 आहे आणि आपल्याला मिळणारं वेट किती असेल मग 0.5 ग्राम असेल. तर हे 0.5 ग्राम ते काय असेल तर x1 मायनस x2 म्हणजे तेवढा लॉस झाला. म्हणजे आपण काय केलं तेवढं त्याच्यानंतर काय केलं आपण तर जेव्हा 0.5 मिळालं ते 0.5 काय असेल तर तेवढं वजन काय झालेलं आहे त्याच्यामधून कमी झालेलं म्हणजे ते 0.5 इट what indicates the 0.5 gram is the weight of that moisture, means what the water contains that much moisture. So by dividing by making the calculation, that is what x1 minus x2 divided by x1 into 100, we can get the percentage, how much percent of that moisture present in a given sample of soil. So in this way we measure the moisture content of soil. The next property is the loss on ignition, LOI. That is what जाळल्यानंतर समजा तो सॅम्पल जाळल्यानंतर किती लॉस झाला वजनामध्ये हे मेजर करायचे आहे. पूर्ण बर्न करायचे तिथं आपण ड्राय केलं पण इथं सॉईल काय करायचे आपल्याला बर्न करायचे. कशासाठी बर्न करायचे तर सॉईल सॅम्पलमध्ये जे ऑर्गॅनिक मॅटर आहे ते ऑर्गॅनिक मॅटर त्याचं कन्व्हर्जन बर्न केल्यानंतर काय होईल ऑक्साईड्समध्ये होईल आणि कार्बन डायऑक्साईड तो गॅस फॉर्ममध्ये निघून जाईल आणि जे काही वजन कमी होईल ते वजन कमी होणं म्हणजे लॉस ऑन इग्निशन. म्हणजेच याच्या थ्रू आपण काय काढू शकतो तर ऑर्गॅनिक मॅटर प्रेझेंट इन द सॉईल दॅट इज नथिंग बट द लॉस ऑन इग्निशन, LOI. आपण त्याला काय म्हणू शकतो LOI. सो loss on ignition is one of the most widely used method for measuring organic matter contained in a soil but doesn't have the universal standard protocol. म्हणजे ह्याची युनिव्हर्सल स्टँडर्ड प्रोटोकॉल नाही. म्हणजे समजा दिलेली माहीत म्हणजे एवढं ऑर्गॅनिक मॅटर याच्यामध्ये प्रेझेंट असतं असं काही स्टँडर्ड व्हॅल्यू आपल्याकडं नाही. सो अ लार्ज नंबर ऑफ फॅक्टर्स मे बी इन्फ्लुएन्स इट्स ॲक्युरेसी सच ॲज अ फर्नेस टाईप, सॅम्पल मास, duration and temperature of ignition and clay content of the samples. सो जे काही लॉस ऑन इग्निशन आहे हे परफेक्ट स्टँडर्ड त्याची व्हॅल्यू नाही, हे व्हॅरी होत जाते त्याचं स्टँडर्ड. मग कशावर डिपेंड असेल लॉस ऑन इग्निशन तर ऑर्गॅनिक मॅटर किती प्रेझेंट आहे हे पण आपल्याला म्हणजे एक्झॅक्टली सांगता येत नाही की बाबा स्टँडर्ड काही नाही त्याचं की इतकं असायला पाहिजे. कारण हे कशावर बदलत जातं तर हे बदलच कशावर जातात फर्नेस टाईप ज्याच्यामध्ये आपण बर्न करणार आहोत, फर्नेसमध्ये बर्न करणार आहोत, जाळणार आहोत. तर फर्नेसचं कुठल्या टाईपचं फर्नेस वापरला त्याच्यावर डिपेंड आहे. सॅम्पल मास किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे. ड्युरेशन किती वेळ आपण बर्न करतो आहे त्याच्यावर डिपेंड आहे. टेम्परेचर किती आहे इग्निशनचं आणि क्ले कंटेंट त्याच्यामध्ये क्ले किती आहे ह्या सर्व गोष्टीवरती लॉस ऑन इग्निशन डिपेंड आहे. सो लॉस ऑन इग्निशन हे काय one of the most widely used method of measuring organic matter content in the soil. ऑर्गॅनिक मॅटर किती प्रेझेंट आहे सॉईलमध्ये हे काढण्याचं युजफुल मेथड जी आहे ती लॉस ऑन इग्निशन आहे. पण याच्यासाठी काही स्टँडर्ड युनिव्हर्सल स्टँडर्ड प्रोटोकॉल नाही आहे. सो का नाही तर त्याच्यावर काही फॅक्टर्स अफेक्ट करतात. कुठले कुठले फॅक्टर्स आहेत ॲक्युरेसीवर इन्फ्लुएन्स करणारे, करेक्टनेसवर इन्फ्लुएन्स करणारे फॅक्टर्स जे आहेत ते आहे फर्नेस टाईप कुठला आहे, सॅम्पल मास कुठला आहे, ड्युरेशन किती आहे, किती ड्युरेशनसाठी आपण किती टाईमसाठी त्याला बर्न करतो आहे, टेम्परेचर किती आहे, इग्निशन टेम्परेचर किती आहे आणि क्ले कंटेंट किती आहे. या सर्व फॅक्टर्सचा परिणाम त्याच्या करेक्टनेसवर ॲक्युरेसीवर होतो. कशाच्या तर ऑर्गॅनिक मॅटरच्या. So, what is the apparatus and material used for the determination of loss on ignition or LOI? So, apparatus and material are required for the determination of loss on ignition is oven or muffle furnace capable of being heated at to about
400 degree Celsius and control to within plus or minus 10 degree Celsius. तर पहिलं ॲपॅरेटस जे आहे ते यूज केलं जाणारं आपण ओव्हन किंवा मफेल फर्नेस. आता ओव्हन जनरली एवढं टेम्परेचर मेंटेन करणारे ओव्हन नसतात किंवा असतात पण पण का मफेल फर्नेस जे आहे आपण मफेल फर्नेस याच्यामध्ये हीट जनरेट करू शकतो. तर हीट कितपर्यंत जनरेट करायला पाहिजे त्याने 400 डिग्री सेल्सिअसपर्यंत हीट जनरेट करणारा असला पाहिजे आणि कंट्रोल कसं पाहिजे प्लस ऑर मायनस 10 डिग्री सेल्सिअसमध्ये त्याचं कंट्रोल असलं पाहिजे. दुसरा आहे बीकर्स पाहिजे 20 mlचे. तिसरा आहे क्रुसिबल रॅक स्टेनलेस स्टील्स क्रुसिबल रॅक पाहिजे स्टेनलेस स्टीलचे. देन बॅलन्स ॲक्युरेट टू 0 दॅट इज प्लस ऑर मायनस 0.001 ग्राम इन द ड्राफ्ट फ्री लो ह्युमिडिटी एन्व्हायरमेंट असं यूज केलं झालं. इलेक्ट्रॉनिक बॅलन्स पाहिजे. सॉईल स्कूप कॅलिब्रेटेड टू होल्ड 5 ग्राम ऑफ लाईट कलर्ड स्लिट लोम सॉईल. आपल्याला सॉईल स्कूप पाहिजे म्हणजे चमचा पाहिजे सॉईल घेण्यासाठी आणि 5 ग्राम सॉईल पाहिजे. त्याचे सिल्ट लोम सॉईल टाईपची सॉईल पाहिजे. आणि नेक्स्ट आहे ते ड्राईंग ओव्हन ॲट अबाउट 105 डिग्री सेल्सिअस. तर ड्राईंग करण्यासाठी ओव्हन पण पाहिजे. हे त्या रिक्वायरमेंट आहेत. तर ह्या रिक्वायरमेंट झाल्यानंतर मेथड काय असेल तर मेथड जी आहे डिटर्मिनेशन करण्याची मेथड ते आपण व्हॉट द प्रोसिजर फॉर द ॲक्च्युअल प्रोसिजर फॉर द डिटर्मिनेशन ऑफ लॉस ऑन इग्निशन that is nothing but LOI. Method is that place 5 gram of scoop of soil into a tiered 20 ml beaker. Dry for 2 hours for longer at 105 degrees Celsius. Record weight to the plus or minus 0.01 gram on the balance. Bring oven to 360 degrees Celsius. Sample must be remain at 360 degrees Celsius for 2 hours. Cool to less than 150 degrees Celsius. Weigh to plus or minus 0.01 gram in draft free environment. And by doing this, finally calculation is done. Calculate the percent of weight loss on ignition. There is nothing but loss on ignition. LOI is equal to weight at 105 degrees Celsius, that is nothing but W1, minus weight at 360 degrees Celsius, that is nothing but W2, into 100 divided by weight of that is weight at what the 105 degrees Celsius, that is what W1. Means what W1 minus W2 divided by W1 into 100. By using this calculation, one can determine the amount of loss in the weight of sample after ignition. That is nothing but the organic matter. That is whatever the loss in weight, which is equal to the amount of organic matter present in the given soil. तर मेथड काय आहे ऑर्गॅनिक मॅटर डिटरमाइन करण्याची किंवा लॉस ऑन इग्निशन डिटरमाइन करण्याची मेथड काय आहे. पहिल्यांदा सुरू काय करायचं आपल्याला 5 ग्राम सॉईल घ्यायचं. सॉईल घेतल्यानंतर कशामध्ये घ्यायचे तर टेअर्ड 20 ml बिकरचं जे वजन घेतले टेअर करून झिरोला ते टेअर्ड बिकरमध्ये आपल्याला काय करायचे हे सॉईल घ्यायचे. सॉईल घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे ती सॉईल ड्राय करायचे 2 तासासाठी ऑर लॉंगर ॲट वॉट याच्यापेक्षा पण जास्त म्हणजे 2 तास किंवा 2 तासापेक्षा जास्त आपल्याला त्याला ड्राय करून घ्यायचे 105 डिग्री सेल्सिअसला. आणि ड्राय केल्यानंतर परत काय करायचे वेट डिटरमाइन करायचे. वेट रेकॉर्ड कशाला करायचे जर समजा आपण हे ड्राय केलेली सॉईल जर वेट काय केलं आपण डिटरमाइन केलं किती डिग्री टेम्परेचरला 105 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला ड्राय केलं ओव्हनमध्ये 2 तासासाठी आणि
किंवा 2 तासापेक्षा जास्त आणि त्याचं वेट रेकॉर्ड केलं, त्याचा किती ±0.01 ग्राम एवढा वेट लॉस असेल त्या किंवा अशा प्रिसाईज बॅलन्सवर आपण वेट केलं. समजा ते वेट आपण एक W1 ग्राम घेऊ. W1 ग्राम त्याचं वेट असेल. देन W1 ग्राम वेट आपण कन्सिडर केलं आणि देन काय करायचं आपला, ब्रिंग ओव्हन ॲट अबाउट दी 360 डिग्री सेल्सिअस. आपल्याला काय करायचे, ओव्हनचं टेम्परेचर 360 डिग्री सेल्सिअसला न्यायचे. ओव्हनचं टेम्परेचर 360 डिग्री सेल्सिअसला नेऊन त्याची सॉईल आयमध्येच ठेवायचे आणि 360 डिग्री सेल्सिअसला नेल्यानंतर आपला सॅम्पल 360 डिग्री टेम्परेचरला ओव्हनमध्ये 2 तासासाठी ठेवायचे. किती तासासाठी ठेवायचे, तर 2 तासासाठी आपल्याला 360 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला ते सॉईल 2 तासासाठी ठेवून द्यायची. कशामध्ये, ओव्हनमध्ये. मग त्याचं काय होईल, सॉईलमधला ऑर्गॅनिक मॅटर जो आहे तो इग्नाईट होऊन जाईल 2 तास 360 डिग्री सेल्सिअसला. त्याचं बर्निंग होईल, ऑक्सिडेशन होऊन जाईल. मग ऑक्सिडेशनमध्ये जे काही गॅसेस तयार होतील, समजा कार्बन डायऑक्साईड तयार होईल आणि तो गॅस रिमूव्ह होऊन जाईल, म्हणजे त्याचं तेवढं वेट कमी होईल. मग आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट कूल करायचे. त्याला कूल करायचं. कूल कितीला करायचं, बिलो 150 डिग्री सेल्सिअस. आपल्याला काय करायचे, 150 डिग्री सेल्सिअसपेक्षा खाली आपल्याला त्याला काय करायचे, त्याला कूल करायचे. कूल केल्यानंतर परत त्याचं वेट घ्यायचं. त्याला कूल केल्यानंतर परत काय करायचं, त्याचा वेट घ्यायचा. त्याचं वेट घेऊन कुठल्या बॅलन्सवर घ्यायचे परत वेट आपल्याला, तर त्याचं वेट घ्यायचे या वेट अबाउट ±0.001 ग्राम प्रिसिजन असलेल्या इलेक्ट्रॉनिक बॅलन्सवर त्याचं वेट घ्यायचे. आणि ड्राफ्ट फ्री एन्व्हायरमेंट म्हणजे काय असलं, व्हॅक्यूम फ्री, मॉइश्चर फ्री एन्व्हायरमेंटला आपल्याला काय करायचं, त्याचं वजन घ्यायचं. आणि वजन घेतल्यानंतर त्याचं वजन काय असेल, पहिला आपण W2 घेतलं, त्याचं वजन दुसऱ्याचं काय असेल, W1 घेतलं, दुसऱ्याचं वजन असेल W2. आणि बाय फॉर्म्युला वी कॅन वॉट कॅल्क्युलेट, फॉर्म्युला काय असेल, लॉस ऑन इग्निशन इज इक्वल टू W1 मायनस W2 डिवायडेड बाय W2 इंटू 100. हे जर आपण फॉर्म्युला ठेवला तर आपल्याला काय मिळेल, तर लॉस ऑन इग्निशन. आता W1 समजा एक 10 ग्राम W1 आहे आणि 9 ग्राम W2 आहे. तर जे काही 1 ग्राम मिळणार आहे आपल्याला, ते 1 ग्राम काय असेल, तर 1 ग्राम याचं जर कॅल्क्युलेशन केलं आपण तर 1 ग्राम मिळणारं काय असेल, हे ऑर्गॅनिक मॅटर आहे, लॉस ऑन इग्निशन, LOI. अशा प्रकारे आपण लॉस ऑन इग्निशन हे काढू शकतो. सो दिस इज अबाउट दी determination of loss on ignition and the what moisture content of the given sample of soil. One can determine the moisture content and loss on ignition of the soil sample. So if we have any doubt, any queries about this moisture content and loss on ignition, please put your questions in the YouTube comment box. I will try to answer. Keep watching. Stay safe. Have a nice day. Thank you. Thanks a lot.